नमस्कार मंडळी, मी ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे। आमच्या कोकणामध्ये आता थंडी खूप सुरुवात झालेली आहे। थंडीमध्ये आमच्याकडे पालेभाजी ज्या भेटतात त्यातली एक पालेभाजी म्हणजे लाल भाजी। मस्त अशी कोवळी अशी लाल भाजी आणि एकदम अशी लाल भडक अशी लाल भाजी तयार होते। व्यवस्थित अशी जर तुम्ही केलात व्यवस्थित लाल भाजी तर खूप अप्रतिम लागते आणि खूप छान लागते ही भाजी। तर मी आता ही तुम्हाला लाल भाजी मी दाखवते कशी बनवायची। त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की पहा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर माझे चॅनल लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा। तर चला पाहू ही लाल भाजी मी कशी बनवली ती। तर लाल भाजी व्यवस्थित आपल्याला एकदा साफ करून घ्यायची, व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायची आहे। नंतर त्याला बारीक कटिंग करून घ्यायची। तर बारीक ही मी आडाळावर केले, आडाळा म्हणजे विळी किंवा तुम्ही सुरीवर पण करू शकता। आता मी चांगली भाजी कापून घेतलेली आहे व्यवस्थित। गॅसवर कढई ठेवली, ती पण चांगली गरम करून घेतली। त्याच्यामध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे, 3 कांदे घेतले बारीक चिरून, 3 हिरव्या मिरच्या घेतल्या बारीक चिरून आणि 7-8 लसूणच्या पाकळ्या हे ठेचून घेतल्या। तर व्यवस्थित ह्या तेलामध्ये परतून घ्यायचं। परतायचं म्हणजे जास्त परतायचं नाही, जेवढा फक्त मेन व्हायला पाहिजे, करपवायचा नाही कांदा। पालेभाजीला कांदा तुम्ही जरी असा वरून जरी घातला तरी ही पालेभाजी लाल भाजी खूप छान लागते। तर आता व्यवस्थित झालेलं आहे परतून, जरासुद्धा करपवलेला नाही आहे मी। आता ही पालेभाजी याच्यात घालायची आणि थोडंसं ना याच्यामध्ये आपल्याला पाणी शिंपडायचं आहे। तर त्या ताटामध्ये जराशी लाल भाजी लागली होती म्हणून थोडंसं पाणी घातलेलं आहे। तुम्हाला या भाजीमध्ये पाणी नाही घातलं तरी चालतं, कारण ह्या पालेभाजीला चांगलं असं पाणी सुटलं जातं। ह्याच्यामध्ये तर चवीनुसार मीठ घालायचं आहे। मीठ घालून झाल्यानंतर ही भाजी व्यवस्थित एकदा आपल्याला परतून घ्यायची आहे आणि परतून झाल्यानंतर आपल्याला ही झाकण ठेवून 5 मिनिटाला वाफ काढायची आधी। 5 मिनिटं आपण हे झाकण ठेवून चांगले आधी पहिले वाफ काढून घ्यायची आहे। आता 5 मिनिटं झालेले आहे बघा, मस्त असं पाणी सुटलेलं आहे, कलरसुद्धा सुंदर आलेला आहे। आता ह्याला परत ना एकदा व्यवस्थित परतायचे आहे आणि परत आपण झाकण ठेवून अजून 5 मिनिटं किंवा हे पाणी सुकेपर्यंत ह्याला शिजवून घ्यायचे आहे। आता ही लाल भाजी बघा, मस्त असं हे पाणी सुकलेलं आहे। आता ही भाजी व्यवस्थित ढवळून घ्यायची आणि आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं घालायचं। तर लाल भाजीमध्ये ना कधी पण लक्षात ठेवा, ओलं खोबरं घाला, खूप अप्रतिम लागते। आणि ही भाजी ना आम्ही आमच्या घरामध्ये ना आम्ही भाताबरोबर खातो, 1 नंबर लागते। आम्हाला डाळ वगैरे काही गरजच लागत नाही। बघा कलर बघा आणि सुंदर अशी बारीक वगैरे चिरल्यामुळे ही भाजी बघा किती अप्रतिम दिसते आणि खायला तर काय चवीला तुम्हाला सांगू 1 नंबर लागते। आमच्या कोकणात जर तुम्ही कधी आला तर ही लाल भाजी नक्की घेऊन जावा। थंडीच्या दिवसात लाल भाजी मस्त अशी भेटली जाते। त्याच्यामध्ये मुळ्याची भाजी, अजून वेगवेगळ्या प्रकारच्या आमच्याकडे पालेभाज्या भेटल्या जातात। तर नक्की कोकणात आले कधीही लाल भाजी घेऊन जा, खूप अप्रतिम लागते बघा। तर ही भाजी कशी झाली ते मला नक्की कमेंटद्वारे नक्की सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद।